Hello, all of you. Welcome to our English class. Today we are going to see the next lesson 1.5 his first flight. म्हणजेच काय त्याची जी काही पहिली भरारी झेप हा लेसन आपण या ठिकाणी आज बघणार आहोत. हा लेसन म्हणजे एक गोष्ट आहे कोणाची. द स्टोरी इज अबाउट द यंग सीगल. जो एक यंग सीगल आहे, समुद्र पक्षी आहे, त्या ठिकाणी त्याची गोष्ट या ठिकाणी दिलेली आहे. दिस इज अ स्टोरी ऑफ अ यंग सीगल हू वॉज अफ्रेड ऑफ फ्लाइंग इन द स्काय. जो की आकाशामध्ये उडण्यासाठी किंवा फ्लाइंग इन द स्काय आकाशामध्ये उडताना त्याला भीती वाटते किंवा उडण्याची त्याला भीती वाटत असते. त्याचे आई वडील त्याच्यासाठी भरपूर काही प्रयत्न करतात, एन्थुझियाझिक करत असतात, त्याला प्रेरणा देत असतात, त्याला स्फूर्ती देत असतात, पण त्याचा काहीही उपयोग होत नाही. आणि नंतर भुकेपोटी किंवा आईच्या चोचीमध्ये तो ज्यावेळेस मासा बघतो आणि तो मासा खाण्याच्या उद्देशाने तो कठड्याहून त्याचा तोल जातो आणि तोल गेल्यानंतर आपोआप त्याचे पंख पसरतात आणि त्याला उडायला यायला लागतं. पण त्या कठड्यावरून जे खडक असतो, खडकाचे जो कपार असतो, त्या कपारीमध्ये त्यांचं घरटं असतं. घरटं म्हणजेच काय, कपारीमध्ये होल असतं आणि त्याच ठिकाणी यंग सीगल्स हे सीगल्स राहत असतात, समुद्रपक्षी राहत असतात. आणि तिथून ज्यावेळेस तो मासा बघतो आईच्या चोचीमध्ये आणि त्याचा तोल जातो आणि त्यावेळेस त्याला उडायला सुरुवात होते. अशा पद्धतीची जी गोष्ट आपण या ठिकाणी बघणार आहोत. सी दॅट स्टोरी. हिज फर्स्ट फ्लाईट. द यंग सीगल वॉज अलोन ऑन हिज लेज. The young seagull was alone on his ledge. His two brothers and his sister had already flown away the day before. He had been afraid to fly with them. Somehow, when he had taken a little run forward to the brink of the ledge and attempted to flap his wings, he became afraid. बघा आता, लेज म्हणजे काय, अ नॅरो हॉरिझॉन्टल शेल्फ प्रोजेक्टिंग फ्रॉम द वॉल ऑर हिअर अ क्लिफ. आता म्हणजे खडक, जो काही उंच असा खडक आहे, त्या एक खडकाची कपार आहे आणि त्या कपारीचा काही भाग थोडासा पुढे आलेला असतो बघा, खडकाचाच भाग, त्याला लेज म्हणतात. आता हा जो यंग सीगल होता त्या ठिकाणी तो एकटाच होता, त्या खडकाच्या टोकावर एकटाच तो बसलेला होता. अँड हिज टू ब्रदर्स अँड हिज सिस्टर हॅड ऑलरेडी फ्लोन अवे द डे बिफोर. आदल्या दिवशी त्याचे जे काही दोन भाऊ आणि बहीण दूर उडून गेलेले असतात. ही हॅड बीन अफ्रेड टू फ्लाय विथ देम. समहाऊ वेन ही हॅड टेकन अ लिटल रन फॉरवर्ड टू द ब्रिंक ऑफ द लेज अँड अटेम्प्टेड टू फ्लॅप हिज विंग्स, ही बिकेम अफ्रेड. ब्रिंक मीन्स दॅट द एज ऑफ द स्टीप प्लेस. म्हणजेच काय, तो खडकाचा जो काही टोकाचा भाग जो असा जरा असा स्टिपी असतो किंवा टोकाचा भाग असतो, त्या ठिकाणी तो काय करतो, ही जस्ट ओनली समाव व्हेन ही हॅड टेकन अ लिटल रन, पुढं जाण्याचा जरासा प्रयत्न करतो, पुढे पळत जाऊन पंख फडफडून तो उडायचा प्रयत्न करतो त्या ब्रिंकपासून. पण त्याला त्याच वेळेस काय वाटते, ही बिकेम अफ्रेड, आणि त्याच वेळेस त्याला भीती वाटते. द ग्रेट एक्सपान्स ऑफ सी स्ट्रेच डाऊन बिनीथ अँड इट वॉज सच अ लॉंग वे डाऊन, माइल्स डाऊन. द ग्रेट एक्सपान्स ऑफ सी. द ग्रेट एक्सपान्स म्हणजे काय, अथांग असा समुद्र. सी म्हणजे काय, समुद्र. अथांग खाली ज्यावेळेस तो त्या कड्यावरून पाहतो, लेजवरून त्या ब्रिंकच्या तिथनं तो पाहतो की खाली बघितल्यानंतर त्याला जाणवतो असा अथांग असा समुद्र आहे आणि अगदी मैलोन मैलो दूर दिसत आहेत. आणि हे पाहून तर त्याला आणखीनच भीती वाटते बघा. ही फेल्ट सर्टन दॅट हिज विंग्स वुड नेवर सपोर्ट हिम, सो ही बेंट हिज हेड अँड रॅन अवे बॅक टू द लिटल होल अंडर द लेज वेअर ही स्लेप्ट ॲट नाईट. मग काय करतो तो, ही फेल्ट सर्टन दॅट हिज विंग्स वूड नेवर सपोर्ट हिम. त्याला असं जाणवतं की आपल्या पंखाने अजिबात झेपणार नाही, आपले पंख सपोर्ट करणार नाही उडण्यासाठी. आणि मग त्याला असं त्याला खात्री पडते आणि तो काय करतो, ही जस्ट बेंट हिज हेड, आणि डोकं खाली घालतो आणि आपल्या जे खडकाखाली त्यांचं जे काही राहण्याची जागा असते, हो दॅट इज त्यांचं बीळ म्हणूया आपण, त्या ठिकाणी छोट्याशा त्या लहानशा बिळाकडे तो त्या ठिकाणी निघून जातो.
पळून जातो. And that times, even when each of his brothers and his little sister, whose wings were far shorter than his own, ran to the brink, flapped their wings and flew away. बघा, इवन वेन इच ऑफ हिज ब्रदर्स, आणि तोपर्यंत त्याचे जे काही भाऊ आणि जी काही बहीण असते, आता त्याच्यापेक्षाही त्या भाऊ आणि बहिणीचे जे काही पंख असतात, दॅट इज अ व्हेरी, वी कॅन से दॅट व्हेरी शॉर्टर, फार शॉर्टर दॅन हिज ओन. छोटे पंख असतात तरीसुद्धा चांगल्या पद्धतीने ते काय करत असतात, छान पद्धतीने ते उडत असतात. असे छोटे पंख असून सुद्धा त्याचे 2 भाऊ आणि ती बहीण उडून गेलेले असतात. Flap their wings and flew away. He failed to muster up courage to take his plunge, which appeared to him to so desperate. He failed to muster up courage. He did not muster up courage. Muster up courage means that आपण म्हणतो ना, एक प्रकारे धाडस असं एकवटणे, muster up. तो स्वतःमध्ये काही धाडस एकवटू शकत नव्हता. रादर त्याला असं वाटत होतं की आपल्याला येणारच नाही, आणि त्यामुळे तो त्याच्याकडे असलेलं जे काही धैर्य होतं ते त्याच्याकडे तो काही एकवटू शकत नव्हता, किंवा एकवटण्यामध्ये त्याला अपयश येत होतं. His father and mother had come around, calling to him shrilly, upbraiding him, threatening to let him starve on his ledge unless he flew away. But for the life of him he could not move. His father and mother had come around, calling him shrilly in a loud and harsh voice. Upbraiding means scolding. एक प्रकारे त्याचे जे काही हिज फादर अँड मदर, त्याचे आई वडील त्या ठिकाणी जोरात त्याच्या बाजूवरून ओढत होते आणि कर्कश आवाजात ओढत होते की आता तरी बाहेर ये बाहेर, उडायचा प्रयत्न कर, अशा पद्धतीने त्यांच्या त्या आवाजातून ते सांगत होते. आणि जर तू या ठिकाणावरून जर उडला नाही तर तुला काय करण्यात येईल, थ्रेटनिंग टू लेट हिम स्टार ऑन हिज लेज अनलेस ही फ्ल्यू अवे. जर तू खडकावरून जर तू उडाला नाही तर तुला काय करण्यात येणार आहे, स्टार म्हणजे उपाशी ठेवण्यात येणार. बट फॉर द लाईफ ऑफ हिम ही कुड नॉट मूव. आणि पण तो काही त्या स्वतःच्या जीवाच्या भीतीने अजिबात हलला नाही. ही कुड नॉट मूव, तो त्या ठिकाणून हलू शकला नव्हता. That was 24 hours ago. Since then, nobody had come near him. The day before, all day long, he had watched his parents flying about with his brothers and sister. That was 24 hours ago. 24 तासापूर्वीची घडलेली गोष्ट होती. म्हणजेच काय, 24 तासापूर्वी त्या ठिकाणी त्याच्याकडे कोणीही त्याच्याजवळ आलेलं नव्हतं. The day before, all day long, he had watched his parents flying about his brother and sister. तो अगदी आदल्या दिवशी त्यांनी सगळं पाहिलं होतं की आपले आई वडील जे होते भावंडांना काय करत होते, त्या ठिकाणी त्यांच्याबरोबर उडत होते. अँड ही जस्ट परफेक्टिंग देम इन द आर्ट ऑफ फ्लाईट, टीचिंग देम हाऊ टू स्कीम द वेव्ज अँड हाऊ टू डाईव्ह फॉर फिश. आणि त्याचे आई वडील आपल्या ते जे काही भावंड होते त्यांना एक प्रकारे परफेक्टिंग देम इन अ आर्ट ऑफ फ्लाईट म्हणजे उडण्याची, त्यांना एक उडायचं कसं ते शिकवत होते. दॅन टीचिंग देम हाऊ टू स्कीम मीन्स दॅट इज मूव लाईटली जस्ट अबव द सरफेस ऑफ द सी. म्हणजे एक प्रकारे त्या लाटांवरून स्कीमिंग कसं करायचं, अगदी लाटाच्या जवळून कसं उडायचं हे शिकवत होते. ॲज वेल ॲज हाऊ टू डाईव्ह फॉर फिश, म्हणजेच काय, मासा कसा पकडायचा, डायू कसा मारायचा, त्याच्यातून सुळकी कशी मारायची आणि पटकन मासा कसा धरायचा, ह्या सगळ्या गोष्टी त्याचे आईवडील त्या भावंडांना शिकवत होते. ही हॅड इनफॅक्ट सीन हिज ओल्डर ब्रदर कॅच हिज फर्स्ट हेरिंग. एवढं पण त्यांनी पाहिलं की आपल्या मोठ्या भावानी काय केलं होतं, एक फर्स्ट older brother catch his first herring means that a kind of fish. एक हेरिंग म्हणजे तो एक सॉफ्ट फिन सी फिश असतो, जो समुद्रातला जो मासा त्यांनी पकडलेला असतो. अँड डिव्हॉर इट, अँड तो काय करत असतो, मस्त खडकावर बसलेला असतो. त्यांनी तो मासा स्किमिंग करून एक डायू मारून
समुद्रामध्ये त्यांनी एक सुळकी मारली, सूर मारलेला असतो, त्याच्यातून तो मासा पकडलेला असतो अँड डिओर इट, आणि तो गट्टम करीत असतो, म्हणजे तो खात असतो. स्टँडिंग ऑन द रॉक वाईल हिज पेरेंट्स सर्कल्ड अराउंड रेझिंग अ प्राऊड कॅकल अँड ऑल द मॉर्निंग द होल फॅमिली हॅड वॉक्ड अबाउट ऑन द बिग प्लॅटू मिडवे डाऊन द ऑपोजिट क्लिप टॉन्टिंग हिम फॉर हिज कोवर्डाईस. आता बघा, व्हॅन ही जस्ट दॅट हिज ओल्डर ब्रदर कॅच हिज फर्स्ट हेरिंग, त्यांनी तो जो पकडलेला मासा त्याच्यानंतर तो त्यांनी स्वतः खाल्ला, आणि ह्या सगळ्या गोष्टीचा जो काही आई वडील होते त्यांना खूप असा आनंद आणि ते खूप प्राऊड फील करत होते की पहिल्यांदा आपल्या जे काही मुलं आहे त्याच्यापैकी एकाने पहिला मासा पकडला. आणि त्यामुळे ते काय करत होते, जस्ट ओनली इज पेरेंट सर्कल अराउंड रेझिंग अ प्राऊड कॅकल, एक प्रकारे त्याच्या आजूबाजूला फिरत होते, गिरट्या मारत होते आणि कलकल कॅकलिंगचा आवाज करत होते. अँड कॅकलिंग प्राऊड कॅकल म्हणजे शाबासकी दिली जात होती. अँड ऑल द मॉर्निंग द होल फॅमिली हॅड वॉक अबाउट ऑन अ ब्लिक प्लॅटू मिडवे डाऊन द ऑपोजिट क्लिप टॉन्टिंग हिम फॉर हिज कोवर्डाईस. कोवर्डाईस म्हणजे भित्रेपणा. टू लॅक ऑफ करेज फॉर अ फेस डेंजर. क्लिफ अ हाय स्टीफ फेस टू द रॉक. आता त्याच ठिकाणी त्याचे जे काही सर्व कुटुंब होतं, एक अगदी ज्या ठिकाणी यंग सीगल त्या लेजवर, आपल्या बिळाच्या त्या लेजवर कडेवर येऊन तो बसलेला होता, त्याच्या अपोजिट साईडला समोरच एक मोठं असा प्लॅटू होता, एक पठार होता, आणि त्या पठारावर हे सगळे जी काही त्याची भावंड आणि त्याची आईवडील त्या ठिकाणी फिरत होते, हिंडत होते, आणि एक प्रकारे जसं काही दॅट इज दे वेअर टॉन्टिंग हिम फॉर हिज कोवर्डाईज, त्याच्या भित्रेपणावर एक प्रकारे त्याच्यावर काय करत होते, थट्टा करीत होते. टॉन्टिंग मीन्स दॅट थट्टा करणे. सी द नेक्स्ट, द सन वॉज नाव असेंडिंग द स्काय ब्लेझिंग ऑन हिज लेज दॅट फेस द साऊथ. ही फेल्ट द हिट बिकॉज ही हॅड नॉट इटन सिन्स द प्रिव्हियस नाईटफॉल. ही स्टेप्स स्लोली. बघा, द सन वॉज नाव असेंडिंग द स्काय ब्लेझिंग ऑन हिज लेज दॅट फेस द साऊथ. एक प्रकारे म्हणजे सूर्य जसा असेंडिंग द स्काय, जसा वर वर येऊ लागला होता, आणि येऊ लागल्यानंतर दॅट इज लेज दॅट फेस द साऊथ, म्हणजेच काय, जो काही खडक होता दक्षिणेकडे तोंड असलेला, त्या खडकावर तो सूर्याचा सगळा प्रकाश पडला होता. आणि ऑब्व्हियसली प्रकाश सूर्याचा पडल्यानंतर ती बाजू पूर्ण त्या ठिकाणी उष्णता जाणवायला लागली. आणि ही फेल्ड द हीट बिकॉज ही हॅड नॉट इटन सिन्स. अगदी रात्री आदल्या दिवशीपासून त्यांनी काही खाल्लेलं नव्हतं, आणि त्याच्यामुळे तर त्याला ही उष्णता जास्तच जाणवू लागली या यंग सीगलला. कारण ज्या ठिकाणी होतं त्या ठिकाणी त्या उष्ण सूर्याची सगळी किरणं आली, आणि किरणामुळे जे काही सूर्याची किरणं आली त्यामुळे पूर्ण उष्णता त्या ठिकाणी निर्माण झाली. आणि हा जो यंग सीगल होता त्याला जास्तच जाणवलं, कारण त्याला भूक लागलेली होती, पोटामध्ये त्याच्या अन्न नव्हतं. सी द नेक्स्ट, he stepped slowly out of the brink of the ledge and standing on one leg with the other leg hidden under his wing, he closed one eye, then the other, and pretended to be falling asleep. बघा, he stepped slowly out of the brink of the edge. तो जो काही हळूच त्यांनी काय केलं, जो काही खडकाचा टोक होता त्या टोकापाशी तो आला, आणि काय केलं, स्टँडिंग ऑन वन लेग विथ द अदर लेग हिडन अंडर हिज विंग. एक पाय पंखाखाली झाकला आणि एका पायावर तो त्या ठिकाणी उभा राहिला. अँड ही क्लोज वन आय देन द अदर. काय केलं त्यांनी, एक एक करून डोळे मिटू लागला. इकडचा एक डोळा बंद करायचा, दुसरा उघडायचा, अशा पद्धतीने तो डोळ्याची उघडझाप करायला लागला. आणि एक प्रकारे प्रिटेंडेड म्हणजे सोंग घेतलं, नाटक केलं, फॉलिंग अस्लीप, की त्याला खूप झोप आली आहे असं त्यांनी नाटक केलं. स्टील दे टूक नो notice of him. He saw his two brothers and his sister lying on the plateau dozing with their heads sunk into their necks. बघा, he saw his two brothers and his sisters lying on the plateau. त्या ठिकाणी ज्यावेळेस तो बाहेर आला आणि एक झोपेचं सोंग घेतलं, तरीसुद्धा नो वन नोटीस हिम, त्या ठिकाणी कोणीही त्याची दखल घेतली नाही. आणि त्याला जाणवलं, ही सॉ दॅट द ब्रदर अँड सिस्टर्स लाईंग ऑन द प्लॅटू, आणि त्या ठिकाणी दोन भाऊ आणि बहीण यांनी काय केलं होतं, जशी एक दॅट इज डोझिंग विथ देअर हेड्स, प्लॅटू डोझिंग विथ देअर हेड्स संक इन टू देअर नेक्स. म्हणजे आपण त्यांनी डोकं एक प्रकारे काय केलं, असं मानेमध्ये खुपसून घेतलं जातं किंवा डोकं खाली केलं जातं, आणि त्या एक प्रकारे
झोप घेत होते, डुलकी घेत होते त्या ठिकाणी. म्हणजे पक्ष्यांना जर झोप घ्यायची असेल तर अशाच पद्धतीने जरासं पंखामध्ये डोकं खाली घातलं जातं आणि त्या पद्धतीने ते डुलकी घेतात किंवा झोप घेत असतात. आणि त्यांनी ते पाहिलं. आणि त्याच वेळेला बघा, हिज फादर वॉज प्रिनिंग हिज फेदर्स ऑन हिज व्हाईट बॅक. प्रिनिंग मीन्स दॅट क्लीन दॅट फेदर्स. एक प्रकारे काय करत होते ते, त्याचे जे काही वडील होते त्या वडील त्या पंखांवर जी काही पांढरे शुभ्र असे पंख असतात त्याच्यावर जी काही घाण असते ते प्रिनिंग करत होते, म्हणजे स्वच्छ करत होते त्या ठिकाणी. त्याचे वडील ते पांढरे शुभ्र जी काही पाठ होते त्या पाठीवरचे ते पंख स्वच्छ करत होते, व्यवस्थित करण्यामध्ये ते त्या ठिकाणी मग्न झाले होते. ओनली हिज मदर वॉज लुकिंग ॲट हिम. आणि फक्त त्याची आई त्याच्याकडे बघत होती. शी वॉज स्टँडिंग ऑन अ लिटल हाय हम्प ऑन द प्लॅट्यू, हर व्हाईट ब्रेस्ट थर्स्ट फॉरवर्ड. Only his mother was looking at him. She was standing on a little high hump on the plateau. हम्प म्हणजे जसा जसा उंचवटा असलेली एखादी गोष्ट. म्हणजे त्या पठारावर एक उंचवटा होता. उंचवट्यावर त्या ठिकाणी त्याची आई उभी होती. आणि दॅट टाइम्स नाव अँड अगेन She tore at a piece of fish that lay at her feet and then scraped each side of her beak on the rock. She was standing there, her white dress thrust forward. एक ताट अशा पद्धतीने त्या ठिकाणी ती उभी होती. छाती पुढे काढून, पांढरी शुभ्र जे काही पिसांची छाती पुढे काढून त्या ठिकाणी ती उभी होती. आणि त्याच वेळेला शी टोर ॲट द पीस ऑफ फिश. तिच्या ज्या पायामध्ये ले हर फीट, तिच्या पायामध्ये जो काही माशाचा तुकडा होता, ती काय करत होती, त्या माशाच्या तुकड्याला दॅट इज अ टोर ॲट, एक प्रकारे त्या फाडायची आणि नंतर काय करायची, स्क्रॅप इच साईड ऑफ हर बीक ऑन द रॉक. एक प्रकारे तो तुकडा तोडायचा, फाडायचा आणि नंतर आपली चोच त्या खडकांवरती स्क्रॅपिंग करत होती, म्हणजे घासत होती. आणि वेन द साईट ऑफ द फूड मॅडन हिम, तिच्या पद्धतीने त्याच्या अगदी समोर जाऊन बसली. आणि हे ज्यावेळेस तिच्या पायामध्ये, पंजामध्ये जो काही माशाचा तुकडा होता, हे अन्न पाहून ही वॉज मॅडन, म्हणजे त्याला अन्न पाहून अजूनच त्याला भूक लागली. हाऊ ही लव टू टिअर फूड दॅट वे, स्क्रॅपिंग हिज बीक नाव अँड अगेन टू वेट इट. हाऊ ही लव टू टिअर फूड दॅट वे. मग त्याला अशा पद्धतीने अन्न फाडून खायला खूप आवडायचं. फाडून खाल्ल्यानंतर स्क्रॅपिंग हिज बीक नाव अँड अगेन, आणि पुन्हा पुन्हा ती जी काही त्याची जी काही चोच होती, चोच होती, ती पुन्हा पुन्हा घासून धारधार करायला त्याला खूप आवडायची. आता पक्षी असंच करतात, जर त्यांचं अन्न ते खायचं असेल तर ते काय करतात, चोचीला धार करतात आणि धार केल्यानंतर जे काही अन्न किंवा जी काही शिकार असते ती फाडून खातात. आता याच्या पुढचा जो काही भाग आहे, रिमेनिंग पार्ट ऑफ द लेसन्स, वी विल सी इन द नेक्स्ट सेशन्स. ओके स्टुडंट्स, बाय बाय, थँक्यू.